ही वजरी आहे। मसाला बघा एकदम छान भाजला आहे। 5 मिनिटं झाले। वजरी बघा आपली छान झाली आहे। आपली कोकणी पद्धतीने मी बनवलेली आहे। बघा वजरी पुरी। आज संडे आहे, एकदम मस्त झाली आणि ऑटोमॅटिक माझ्या ताटात 5 पुऱ्या पडल्या। मग 10 पैकी किती पॉइंट देऊ तुला मी? ते रेसिपी खूप चांगली आहे तुझी। नमस्ते, मी आज वजरी बनवते आहे। त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते। ही वजरी आहे, एकदम साफ करून स्वच्छ घेतलेली आहे। त्यासाठी 2-3 बटाटे घेतले, कापून साल काढून स्वच्छ धुवून घेतले। हे 2 वाट्या खोबरं घेतलंय किसून, सुकं खोबरं आहे। आपल्याकडे ओलं खोबरं असेल ना तर ओलं अर्ध घ्यायचं, सुकं अर्ध घ्यायचं। हे लसूणच्या पाकळ्या घेतल्या 20-25 आहे। हे 2 मोठे कांदे घेतले कापून। हा खडा मसाला सर्व घेतलाय बघा, थोडासा खसखस घेतलाय, एक काली वेलची, थोडीशी दालचिनीचा तुकडा, हे हिरवी वेलची आहे, हे 4-5 घेतले, छोटे छोटे आहेत म्हणून। एक चक्री फूल घेतलाय, हे काली मिरी 10-12 घेतले। हे लवंग आहे, 5 लवंग आहेत, थोडासा जावित्रीचा फूल घेतलाय, 2 तेजपत्त्याची पानं घेतले, ही थोडीशी कोथिंबीर घेतली, हे अद्रकचा तुकडा आहे। हे आहे ना मी फोडणीसाठी घेतलेलं आहे, कारण वजरी शिजवताना फोडणीला देताना आहे ना ते थोडासा कांदा आणि थोडासा अर्धा चमचा जिरं घेतलंय। ही हळद आहे अर्धा चमचा। हा थोडासा आहे ना गरम मसाला, मी घरात डिश बनवले, गरम मसाला बनवलेला आहे, त्याचं मी बनवलेला आहे म्हणून मी थोडासा घेतलेला आहे अर्धा चमचा। हे माझा कोकणी मसाला आहे, 2 चमचा घेतलाय। चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि हे तेल घ्यायचं आहे आणि आपल्याला पाणी तर लागतोच। आता मी पहिला आहे ना कांदा, खोबरा आणि गरम मसाला हे सगळं भाजून घेते आणि बटाटी आहे ना तेलामध्ये पहिली फ्राय करून घेते। आता मी गॅस पेटवलाय आणि हा तवा ठेवलाय। हा भिडाचा तवा आहे आणि खोल आहे, ह्याच्यामध्ये आहे ना आपण काही करू शकता असा खोल तव्यामध्ये। आता ह्याच्यामध्ये मी पहिले बटाटी फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये गरम मसाला आणि कांदा खोबरा भाजून घेणार आहे। ही बटाटी स्वच्छ मी 2-3 पाण्याने धुवून घेतले आणि बटाटी आहे ना पाण्यात ठेवायची कापून घेतल्यावर, म्हणजे काळी पडत नाही। आता तव्यामध्ये मी तेल टाकलंय थोडासा आणि त्याच्यामध्ये आहे ना ही बटाटी टाकते आणि फ्राय करून घेते। बटाटी बघा चांगली फ्राय झाली आहे, मस्त झाली आहे फ्राय। आता ही काढते, तेल नाही काढायचं आहे, खाली बटाटी काढायची। आता या तेलामध्ये आहे ना हे आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत। गरम मसाला चांगला भाजला ना, हा खडा मसाला, त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे। खडा मसाला चांगला भाजला आहे, आता याच्यामध्ये कांदा भाजते आणि त्याच्यानंतर आपल्याला खोबरं आणि लसूण भाजायची आहे। कांदा मस्त भाजला आहे बघा, लाल झाला आहे। आता याच्यामध्येच आहे ना मी खोबरं आणि लसूण टाकते। खोबरं पण आहे ना त्याच्यामध्ये चांगलं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं। मसाला बघा एकदम छान भाजला आहे आणि एवढा सुगंध पसरलाय ना मसाला भाजलेल्याचा। मसाला थंड होईपर्यंत आहे ना तोपर्यंत वजरी शिजायला ठेवते। त्यासाठी कढई ठेवली आहे, कढईमध्ये थोडासा 2-3 चमचे तेल टाकायचा। तेल टाकलं ना की त्याच्यामध्ये मी थोडासा जिरा फोडणीला टाकणार आहे आणि हा कांदा ठेवलाय थोडासा। कांदा मस्त फ्राय झालाय। आता त्याच्यामध्ये आहे ना मी थोडा खोबरेल तेल टाकणार आहे, म्हणजे पॅराशूटचं तेल आहे। कारण का माहितीये का, हे वजरीला आहे ना वास येतो, थोडासा तरी वास कमी होईल ना, म्हणजे खाताना पण वास येतो, त्याच्यासाठी आपण थोडंसं तेल टाकायचं। त्याच्यामध्ये आता वजरी टाकते शिजायला। आता याच्यामध्ये आहे ना पहिला 1 चमचा आहे ना मी मसाला टाकते आणि हळद टाकते।
आता हे आहे ना टाकलेलं बघा, ढवळता किती पाणी सुटलंय. आता याच्यावरती आहे ना मी ताट ठेवते आणि ताटामध्ये ना थोडासा पाणी ठेवून चांगलं 5 मिनिटं शिजवून घेते. आणि तोपर्यंत आहे ना मी मसाला वाटून घेते. ताटामध्ये थोडा पाणी टाकायचा आणि हाच पाणी आहे ना आपल्याला त्याच्यामध्ये वापरायचं आहे. वजरी शिजायला ठेवली आहे आणि हा मसाला पण थंड झाला आहे भाजलेला. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना वाटायला घेते. आता त्याच्यामध्ये अद्रक आणि कोथिंबीर हे सर्व बारीक आहे ना पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे. पेस्ट एकदम बनवायची आपल्याला बारीक. 5 मिनिटं झाली आहे आणि ताटात पाणी ठेवलेलं ते पण बघा तापलंय. आणि बघा त्याच्यामध्ये पाणी नाही टाकलंय तरी पाणी सुटलंय. आता हेच पाणी आहे ना ह्याच्यामध्ये टाकते. आता आपण पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला आहे ना परत एकदा 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली वजरी आहे ना चांगली शिजेल. 5 मिनिटं झाले. आता एकदम बघा वजरी कशी फुलून आली आहे, म्हणजे शिजली आहे चांगली. आता याच्यामध्ये आहे ना म्हणजे एकूण आहे ना 5-5 मिनिटं 10 मिनिटं शिजवली आहे. अजून त्याच्यामध्ये आहे ना बटाटी टाकून शिजवायची आहे. ते बटाटी फ्राय केलेली टाकते. ही बटाटी फ्राय झाली आहे म्हणजे कशी अर्धी शिजली आहे बघा. इथं बटाटी शिजवायची गरज नाही, आपण तेलामध्ये फ्राय करतो ना तेव्हा ती पूर्ण शिजलेली असतात. आता याच्यामध्ये आहे ना मी सर्व मसाले टाकते आणि तुम्हाला दाखवते बघा. हे मसाला वाटून आणलाय कांदा खोबऱ्याचा. आता याच्यामध्ये टाकते. आता वाटलेला मसाला टाकलाय. आता त्याच्यामध्ये हा मसाला 1 चमचा ठेवलाय तो टाकते. म्हणजे कोकणी मसाला आहे ना मी 2 चमचा घेतलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना हे कांदा वाटप वाटलेला आहे, थोडासा पाणी टाकते आणि चांगलं आहे ना ढवळून घेते. आता हे मसाले सर्व टाकले. आता याच्यामध्ये आहे ना थोडं पाणी टाकते, कारण मसाला आहे ना शिजायचा आहे. आणि आपल्याला जसं पाहिजे असेल ना तसं आताच टाकायचं आहे पाणी. पातळ पाहिजे घट्ट पाहिजे तर. आता मी तुम्हाला असं डायरेक्टच दाखवते, म्हणजे घट्ट आपला रसा चपाती बरोबर, भाकरी बरोबर, वड्या बरोबर, पुरी बरोबर असं आपण खाऊ शकता. आता एवढं पाणी टाकलंय बघा मी. आता ह्याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ अजिबात मी कशामध्येच वापरलेलं नाहीये. आता याच्यामध्ये चवीपुरतं टाकायचं. गरम मसाला घेतलाय अर्धा चमचा. पहिला आहे ना हे मी वजरी आहे ना 10 मिनिटं मी अशीच शिजवून घेते फुल गॅसवर. झाकण ठेवते बघा उपडी. हे असं झाकण. आता हे झाकण मी परत ठेवलं ना हे झाकण तर ह्याला आहे ना सगळं तिखट लागेल, त्याचा रस्सा लागेल. म्हणून मी काय करते माहिती आहे का, हे ताट घेतलंय. हे ताट आता मी आहे ना असं उपडी मारते, म्हणजे उपडी ताट मारलं ना की वरती आहे ना त्याचा तिखट लागत नाही. आता मी असं आहे ना चांगलं 10 मिनिटं शिजवून घेते आणि तुम्हाला दाखवते. तिकडे वजरी शिजते आहे, 10 मिनिटासाठी शिजायला ठेवली आहे. आणि इथे बाजूला आहे ना तोपर्यंत पुऱ्या करते थोडेसे, म्हणजे पुऱ्या केले की तुम्हाला पप्पू आहे ना खाऊन दाखवेल ना वजरी कशी झाली ती. हा डबा घेतलाय छोटासा पुऱ्या पाडायला. असं बरोबर आहे ना मापाने पुऱ्या पाडायच्या. बघा एका चपातीच्या आहे ना 4 पुऱ्या पडल्या, म्हणजे बरोबर आहे ना मापाने असं माप घेऊनच असे पाडायचे. नाहीतर काय माहिती आहे 3च पडू शकतात. आपण एवढं मेहनतीने लाटतो ना, मग ते लाटलेलं फुकट नको जायला. आता अशा पुऱ्या मी करते आणि तोपर्यंत आपली वजरी चांगली शिजेल. 10 मिनिटं झाली बघा. एकदम मस्त छान झाली आहे. आता फक्त याच्यामध्ये आहे ना आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. एकदम एवढा सुगंध सुटलाय ना, आणि वजरीचा आहे ना थोडा पण वास येत नाही उग्रट, कारण त्याच्यामध्ये आहे ना मी खोबरेल तेल टाकलंय.
तुम्ही पण असं आहे ना करून बघा आणि तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये की वास येतो काय नाही तो. थोडासा वरून तेल टाकायचा आणि याच्यामध्ये वरती गरम मसाला. आता फक्त आहे ना बारीक गॅस करून म्हणजे पुऱ्या लाटून होईपर्यंत बारीक गॅस करून मी एकदम मुरायला ठेवते आणि तुम्हाला पुरी बरोबर दाखवते. एकदम मस्त छान झालाय. वजरी बघा आपली छान झाली आहे. आपली कोकणी पद्धतीने मी बनवलेली आहे. जसं माझं कोकणी चिकन गेलंय ना त्या पद्धतीने मी असं हे बनवले आहे. एकदम छान झाले आहे. असे तुम्ही पण बनवा. आता मी पुऱ्या बनवते. मम्मीच्या गायडन्स खाली हे पुऱ्या झाले बघा एवढे. हे नंतरसाठी ठेवले. हे मम्मी तयारीनंतर माझ्यापुरते मी तळले. ह्याच्यातले दोन तीन खाऊन तुम्हाला दाखवतो. ते दाखवतो हे कसे झाले बघा. किती छान झाले बघा. तर तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. हे बघा वजरी पुरी. आता मी तुम्हाला खाऊन दाखवतो पण तुम्हाला कशी झाली ती टेस्ट सांगतो. एकदम गरम आहे एकदम. ही बघा रेसिपी. ह्याची ग्रेव्ही ही बघा. ही ग्रेव्ही एकदम मस्त झाली. कोकणी चिकन सारखीच बनवली मी. त्याच्यामध्ये नाही टोमॅटो नाही काही नाही. मम्मी तिकडे बसली आहे. ग्रेव्ही ते एकदम चांगली झाली. काही कमी नाही काही जास्त नाही. एकदम मीठ मसाला एकदम व्यवस्थित लागतोय. पण माझी टिप्स कशी आहे बघ खोबरेल तेलाची. हा अजून एक ते तू जे खोबरेल तेल टाकलंय जे वास येतात वजरीला. जेव्हा पण वजरीची रेसिपी खाल्ली जाते तेव्हा एक वेगळा वास येतो जे खायला वाटत नाही. पण ह्या रेसिपी मधून काहीच वाटत नाही की ही म्हणजे अशी रेसिपी आहे. हा म्हणजे असं कसला उघरट वास येतो ना जो आवडत नाही आपल्याला खाताना. तो कोणताच वास येत नाही. ते ग्रेव्ही खाऊन दाखवली खूप छान होती. आता हे जे पीस एकदम व्यवस्थित आहे. असं तुम्ही पण म्हणा असं कशामध्ये या रेसिपीला टाइम खूप जातो. ते साफ करण्यासाठी खूप टाइम गेला. आज संडे आहे. एडिटिंगला किती टाइम लागेल तरी मी लवकरात लवकर व्हिडिओ टाकतो तुमच्यासाठी. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की बनवा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्ही बनवली रेसिपी आणि तुम्हाला एक रेसिपी बघून कशी वाटली. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक द्या आणि कमेंट करा. आम्ही तुम्हाला रिप्लाय देऊ. मम्मीला तुमचे कमेंट ऐकायला खूप आवडतं. मग तुम्ही कमेंट द्या आणि आम्ही तुम्हाला रिप्लाय देऊ. मी सारखी पप्पूला बोलते मला कमेंट वाचून दाखव. तर पप्पू कमेंट वाचून दाखवतो. हे बघा हे पुऱ्या आणि चिकन वजरी खूप छान झालंय. खूप एकदम मस्त झालंय. ही पण रेसिपी बनवली ना तर ही पण कमेंट होती मम्मी तुला. आपण म्हणून कमेंट वाचून आपण ही रेसिपी बनवली. म्हणून तुम्हाला काही असेल काय बनवायचं असेल. आता श्रावण आहे तर नॉनव्हेज रेसिपीचे रिक्वेस्ट देऊ नका. व्हेजिटेरियन जे काय बनवायचं असेल ते तुम्ही सांगा आणि आम्ही बनवते रेसिपी. आणि तुम्ही कमेंट करा. प्रत्येकाने कमेंट करा की अजून एक तुम्हाला विचारायचं म्हणून मी कॅमेरा घेतला. आम्हाला जर तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक केला किंवा कमेंटमध्ये सांगा की आम्ही लाईव्ह येऊ की नको. म्हणजे मम्मी तुम्हाला तुमच्यासमोर येईल लाईव्ह आणि तुम्ही त्यांना प्रश्न विचारू शकता. तुम्हाला काय विचारायचं असेल तर तुम्ही त्यांच्याशी बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता. पण आम्ही लाईव्ह यायचं की नाही हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. येस किंवा नो. येस म्हणजे लाईव्ह यायचं. नाही म्हणजे नाही यायचं. आता माझी जी पहिली प्लेट मी तुम्हाला दाखवली होती ती संपली आणि ऑटोमॅटिक माझ्या ताटात 5 पुऱ्या पडल्या. ऑटोमॅटिक. कशा पडल्या मम्मी? मी बनवले. आता ती बोलली तुला आवडलं ना मग ते अजून खा. खूप छान झालं. अजून एक सांगायचं राहिले टेस्ट बद्दल. जे बटाटा तू जे फ्राय केलायस ना अगोदर तेही एकदम वेगळं. त्याची पण चव एकदम वेगळी लागते. खुसखुशीत लागत होती. खुसखुशीत. आता समजा ही रेसिपी आहे उरली तर आपण फ्रीजमध्ये ठेवतो राईट. आणि म्हणजे अशी वेळ आली ना की त्या बटाट्यासोबतच आपण पूर्ण जेवू शकतो. एवढं ते बटाट्याला पण वेगळी चव आली आहे. म्हणजे ही रेसिपी खूप चांगली झाली. तुम्ही बनवा.
आणि पाठच्या 2 रेसिपी तुम्ही बनवल्याच असतील तेही खूप छान झालेले आहेत. आणि तुम्ही जर ही रेसिपी बनवाल ना तर जे इन्ग्रेडियंट्स दाखवले आहेत ना ते तसेच्या तसे तुम्ही वापरा, म्हणजे ही रेसिपी डिक्टो तशीच बनेल. आणि जर तुमच्या घरी कोण रेसिपी तुम्हाला बनवून देत असेल, माझ्यासारखं मम्मी कशी मला बनवून देते, तर त्यांचं कुकिंगला ॲप्रिशिएट करा. म्हणजे त्यांना चांगला बोला की तुम्ही जेवताय ना, की त्यांची पण जरा तारीफ करत जा. म्हणजे ते बनवणाऱ्याला पण खूप चांगलं वाटतं. चांगला नसेल तर काय बोलायचंच नाही, आपण गपचूप राहायचं. आणि जर चांगलं झालं असेल तर त्याला सर्वांच्या समोर ॲप्रिशिएट केलं पाहिजे आपण. आता मी कुठेही जातो, कोणीही असू दे, ते ताईच्या घरी असू दे किंवा इकडे असू दे किंवा मामाच्या घरी असू दे किंवा कुठे असू दे, मला जर ती रेसिपी आवडली, नाही आवडली तर गपचूप खातो मी ते. आणि जर आवडली तर मी सर्वांसमोर सांगतो की ही रेसिपी कशी झाली आहे. आणि समजा ही रेसिपी मम्मी तू जर मला अशी दिली असतीस ना बनवून, तर मी तुला हे विचारलं असते की जी मला रेसिपी दे. तर आता ही तुम्हाला रेसिपी भेटली आहे तर तुम्ही ही रेसिपी बघा आणि बनवून बघा कशी झाली आहे ती. आणि जे कोणी तुम्हाला खायला देत असेल तर त्यांचं म्हणजे त्यांची जरा तारीफ करा. म्हणजे त्या बनवणाऱ्याला तुला कसं वाटतं, मी आता तुला सांगितलं एवढी चांगली रेसिपी झाली आहे, मग मला पण त्यातून आवड आली अजून. मग 10 पैकी किती पॉईंट देऊ तुला मी? 10 पैकी 10. 10 पैकी 9 पॉईंट मम्मीला. कसे काय? 9 का दिले पाहिजे माहिती? मी 9 का देतो, 1 कमी का देतो माहितीये का? म्हणजे ते अजून चांगलं बनवत जाईल काहीतरी. 10 पैकी 10 दिले म्हणजे संपला, टार्गेट संपला मम्मीचा. मग ती अजून वरती नाही बनवणार चांगलं म्हणजे आपल्याला. आणि तुमच्या सर्वांना आता मी बोलतोय म्हणून, आता मी तुमच्याशी बोलतोय म्हणून, आणि तुमच्या सर्वांमुळे तुमचा तर फायदा रेसिपी बघून होतो, पण माझा इकडे डबल फायदा होतो. मला रेसिपी पण भेटते आणि ते खायला सुद्धा भेटते. अशी कोणतीच रेसिपी नाही आहे, 650 रेसिपी झाली जी मी टेस्ट केली नाही. सर्वच्या सर्व रेसिपी खूप चांगल्या आहेत. आणि जसे घरी आमच्या बनतात तसे मी ट्राय करतो, ताई ट्राय करते, तेही तसेच्या तसे डिट्टो बनतात. ते रेसिपी खूप चांगली आहे तुझी. तुला काय बोलायचं? चलो लाईक करा. हां, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक द्या, कारण त्याच्याने मला किंवा मम्मीला माहिती पडतं की हा व्हिडिओ तुम्हाला किती आवडला. व्ह्यूज तर असे पडणारच, व्ह्यूज तर किती लोक बघतात, सबस्क्रायबर्स पण बघतात, नॉन सबस्क्रायबर्स पण बघतात. पण तेच व्हिडिओला जेव्हा लाईक भेटतील आणि त्याच्या खाली कमेंट्स, म्हणजे तुम्हाला किती आवडली तुम्ही कमेंट्समध्ये सुद्धा सांगा, म्हणजे आम्हाला समजेल की हा तुम्हाला ही रेसिपी खूप आवडली. श्रावण लागणार आहे तेव्हा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या भाज्या नवीन काय पाहिजे असेल. आणि काय होतं, मी मम्मीला सांगत जातो की ही रेसिपी बघ एवढ्या व्ह्यूजवर गेली आणि त्याच्यावर हे 50 लाईक्स, 100 लाईक्स, 150 लाईक्स भेटले, तर एक मोटिवेशन भेटतो समोरच्याला, बनवणाऱ्याला. मी तर फक्त एडिटिंग करतो, तर मला काय एवढं वाटत नाही. पण मी जेव्हा मम्मीला सांगतो तेव्हा ती खूप खुश होते की हा ह्याला एवढे माणसांनी बघितलं, एवढे व्ह्यूज भेटले, एवढे कमेंट्स आलेत, एवढे माणसं तुला विचारतात आहेत, तर ते एक मोटिवेशन वाटतं आणि माणूस अजून काहीतरी प्रयत्न करतो, आवड येते मराठीत बोललं तर, आणि अजून ट्राय करतं रेसिपी बनवायचं. तर आपलं काय, आपल्याला फायदाच होतोय. तुम्हाला रेसिपी चांगल्या भेटतात आहे, मला इकडे खायला भेटतं. नवीन माणसं बघत असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा. आणि 2-3 कमेंट्स येतात, खूप मी पण खूप बोलतो. 2-3 कमेंट्स असे होते की नोटिफिकेशन्स येत नाहीत, तर तुम्ही सबस्क्राईब बटनच्या बाजूला जी बेल आयकॉन बटन आहे ती प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला जे काय नोटिफिकेशन्स आहेत ते येत राहतात. आणि असे छान रेसिपी मम्मीला मी पण स्वतः बनवायला लावेल. आणि तुम्ही पण कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला कोणती रेसिपी बनवायची असेल तर. अजून काय, सर्वांना चांगल्या चला आता गुड नाईट.